केंद्र सरकारनं वक्फ विधेयकात केलेले बदल हे मुस्लिम विरोधी नाहीत तर मुस्लिमांना सधन करण्यासाठी आहेत। मात्र विरोधकांकडून सातत्याने या संदर्भात मुस्लिम समाजात गैरसमज निर्माण केले जात असल्याचं विधान केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं। आमचं सरकार मुस्लिम विरोधी नाही। आम्ही वक्फ बोर्डचं जे बिल पास केलेलं आहे त्यामध्ये 288 मतांनी 288 मतांनी हे बिल लोकसभेमध्ये पास झालेलं आहे आणि 128 मतांनी राज्यसभेमध्ये हे बिल पास झालेलं आहे। आणि वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी आणि प्रॉपर्टी काही लोकांच्या हातात होती, त्याचा सर्वसामान्य मुसलमानांना अजिबात फायदा होत नव्हता आणि म्हणून सरकारने हे जे बिल आणलेलं आहे हे बिल मुस्लिम विरोधी नाही। अपोजिशनने जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याची भूमिका घेतली। आमचं सरकार